आपला परिवार कृषी परिवार चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. मित्रांनो, तूर या पिकामध्ये किडींचा प्रादुर्भाव झालेला आहे की नाही हे ऑब्झर्वेशन मी करत होतो आणि हे ऑब्झर्वेशन करत असताना मला एक नवीन प्रॉब्लेम आढळून आला, तो म्हणजे पाने गुंडाळणाऱ्या अळीचा. मित्रांनो, ही जी तूर आहे जवळपास 1 ते 1.5 महिन्याची तूर आहे, म्हणजे लागवड करून 1 ते 1.5 महिना झालेला आहे आणि या तुरीमध्ये 30 ते 40% पाने गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. जर आपण या अळीचा योग्य वेळी नियंत्रण केलं नाही तर आपल्या तूर या पिकामध्ये नुकसान होण्याचे चान्सेस जास्त आहे. मित्रांनो, ही जी पाने गुंडाळणारी अळी आहे पूर्णपणे तूर या पिकाचं पान गुंडाळते आणि पानामध्ये प्रवेश करून ते पानामध्ये तिचा जीवनक्रम पूर्ण करत असते. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता, पानामध्ये ज्यावेळेस मी पान ओपन केलं त्यावेळेस एक पिवळ्या कलरची अळी आणि पांढऱ्या कलरचं जे अंडीसारखं दिसत आहे तो ककून आहे, त्यामधून अळी बाहेर पडणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही अळी पूर्णपणे पान गुंडाळून घेते आणि हे पान गुंडाळून घेतल्यामुळे या पानामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया होत नाही आणि प्रकाश संश्लेषण क्रिया झाली नाही म्हणजे आपल्या तूर या पिकाची वाढ होणार नाही. त्यामुळे या अळीचं नियंत्रण आपल्याला योग्य वेळी करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या तूर पिकामध्ये ऑब्झर्वेशन करा, तुम्हालासुद्धा हा प्रॉब्लेम दिसून येईल. जर तुमच्या तूर पिकामध्ये जर पान फोल्ड झालेली दिसतील, पान गुंडाळलेली दिसतील, ते पान ओपन केल्यानंतर तुम्हाला एक पिवळ्या कलरची अळी दिसेल, ती अळी आहे पाने गुंडाळणारी अळी. तर मित्रांनो, या अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला एका चांगल्या कीटकनाशकाचा वापर करायचा. सुरुवातीला तुम्ही स्वस्त कीटकनाशक वापरू शकता, त्यामध्ये हमला आहे किंवा रॉकेट आहे किंवा सुपर प्रोफेक्स यापैकी आपण कोणत्याही एका कीटकनाशकाचा प्रति पंपसाठी 30 मिली याप्रमाणे वापर करू शकतो. आता आम्ही सुपर प्रोफेक्स या कीटकनाशकाचा वापर करणार आहे, कारण मित्रांनो यामध्ये प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन ही दोन्ही केमिकल अळींना मारण्यासाठी पॉवरफुल आहे. त्यामुळे मी सुपर प्रोफेक्स या औषधाचा वापर करणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या तूर पिकामध्ये हा प्रॉब्लेम आढळून आला असेल तर नक्की एक फवारणी करणं अत्यावश्यक आहे, कारण या अळीचा जर प्रादुर्भाव वाढला तर तुमच्या तूर या पिकाची शाखीय वाढ होणार नाही. तुमच्या तूर या पिकाचे जे शेंडे आहे पूर्णपणे ही अळी त्या शेंडे पूर्णपणे गुंडाळून घेऊन तुमच्या तूर पिकाची वाढ होऊन देणार नाही. त्यामुळे हे ऑब्झर्वेशन तुम्ही करा आणि तुमच्या पिकामध्ये जर हा प्रॉब्लेम आढळून येत असेल तर तुम्ही नक्की यावर एक फवारणी करा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इतर शेतकऱ्यांना फॉरवर्ड करा. धन्यवाद.